काय आयुष्य आहे, सगळ्यालाच आयुष्य आहे. आयुष्य म्हणजे काय? जन्मापासून शेवटच्या क्षणापर्यंत राब राब राबणे म्हणजे आयुष्य नव्हे. काही लोकांना सवय असते बघा, सकाळ उठल्यापासून जे एकदा कामाला जुंपलेलं गाण्याच्या बैलासारखं जुंपतंय, संध्याकाळी येतोय पुन्हा जेवण करतोय झोपतोय पुन्हा दुसऱ्या सकाळी आपलं नीट निघाल. म्हणजे जन्मापासून शेवटच्या क्षणापर्यंत नुसतं राब राब राबणे म्हणजे आयुष्य नाही. स्वतःच्या समाधानासाठी आनंदाने जगणे हेच खऱ्या अर्थाने आयुष्य आहे. स्वतःच्या समाधानासाठी खऱ्या अर्थाने जगणे हेच खरे आयुष्य आहे. वयाला हरवायचे असेल तर आपले छंद जिवंत ठेवा, मग कुठला का छंद असेल. म्हणला की एवढा छंद छंद प्रत्येकाला वेगवेगळे छंद, कुणाला वाचायचा, कुणाला बोलायचा, पुन्हा गाणे म्हणायचा छंद आपल्याकडे येत नाही. चित्रकलेचा छंद वयाला हरवायचा असेल तर आपले छंद जिवंत ठेवले पाहिजेतच, पाहिजेतच. वयाला हरवायचा असेल तर आपले छंद जिवंत ठेवले पाहिजे तरच, म्हणलं तर मौज नाहीतर समस्या रोज. म्हणलं छंद जिवंत ठेवायचं म्हणजे काय? म्हणलं तर मौज नाहीतर समस्या रोज. माणसाने माणसाच्या जीवनामध्ये जे नाती येतात ते नाती सोडून गेल्यानंतर मिस यू म्हणण्यापेक्षा आपली जी नाती आहेत कष्टी का नास्त्र आहे ना, दोस्ताची राहू द्या, आईची राहू द्या, बापाची राहू द्या, भावाची राहू द्या, बहिणीचं राहू द्या किंवा एखाद्या प्रेयसीचं राहू द्या, नातं सोडून गेल्यानंतर मिस यू म्हणण्यापेक्षा जोपर्यंत सोबत आहे तोपर्यंत विथ यू म्हणणारं भाग्य लागायला सुद्धा नशीब लागतं. हे नातं टिकवायला विथ यू, विथ यू म्हणणारं नातं टिकवायला सुद्धा भाग्य लागतं. म्हणून एका शायरने काय म्हणलेलं आहे माहित आहे का? इन्सान को थोडा बहुत मस्तीखोर रहनाही चाहिए, इन्सान को थोडा मस्तीखोर रहनाही चाहिए, वरना सीरियस लोग तो हॉस्पिटल भी मिलते हैं. सीरियस लोग तो हॉस्पिटल भी मिलते हैं. जिसकी मस्ती जिंदा है उसकी हस्ती जिंदा है, जिसकी मस्ती जिंदा है उसकी हस्ती जिंदा है, वरना यूं समझ लो वो जबरदस्ती जिंदा है.